नागपुरातून एक मोठी बातमी समोर येते. नागपुरात चोरट्यांनी चक्क एटीएमच पळवलेलं आहे. तर नागपुरात चोरट्यांनी अख्खं एटीएम पळवून नेलेलं आहे. खडगाव रोडवरील इंदिरा नगर या ठिकाणी हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. तर चोरट्यांनी सीसीटीव्ही कॅमेरा यंत्रणाही पूर्णतः नष्ट केलंय. पोलिसांकडून अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर एटीएम चोरी केल्यानंतर आपण पकडले जाऊ नये म्हणून या चोरट्यांनी सीसीटीव्ही कॅमेरा देखील फोडलेला आहे. या ठिकाणी पोलिसांकडून आता अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. समोरील दृश्यांमध्ये आपण पाहू शकतोय या ठिकाणी जे एटीएम मशीन होतं तेच चोरट्यांनी पळवलेलं आहे. तर प्रत्येक एटीएमच्या बाहेर जो सीसीटीव्ही लावला जातो तो सीसीटीव्ही देखील या चोरट्यांनी नष्ट केलेला आहे. पोलिसांकडून अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र या चोरीच्या घटनेमुळे नागपुरात आता पुन्हा एकदा भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तर नागरिकांच्या मनात देखील दहशत निर्माण झालेली आहे. अनेक वेळेला एटीएममध्ये नागरिक पैसे काढायला जात असतात तेव्हा या एटीएममध्ये नागरिकांना आता सुरक्षा तरी कशा प्रकारे दिली जाणार हाच प्रश्न नागपूरकरांसमोर आहे. तर या चोरट्यांचा तपास केला जातोय. मात्र या एटीएमच्या बाहेर असणारं सीसीटीव्ही देखील चोरट्यांकडून फोडलं गेलेलं आहे. अधिक माहिती घेऊया. आपल्यासोबत आहेत आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे. जितेंद्र, खरं तर अत्यंत धक्कादायक हा प्रकार आहे. चोरट्यांनी संपूर्ण एटीएमच पळवून नेलंय, त्यात सीसीटीव्ही कॅमेरा देखील नष्ट केलेला आहे. काय माहिती मिळते? नक्कीच अमृत, अत्यंत धक्कादायक अशीच बाब म्हणावी लागेल. कारण चोरटे जे नेहमी एटीएमला आपलं लक्ष करतात, अनेकदा एटीएम फोडण्याचा प्रयत्न करतात आणि अनेकदा ते यात यशस्वी देखील होतात. एटीएम फोडून त्यातील रोख रक्कम लखंपास करतात. मात्र अख्खच्या अख्ख एटीएम चोरून नेण्याची घटना ही घडलेली आहे नागपूरच्या एकदम शेजारी असलेल्या किंवा शिवारावर असलेलं वाडी ते खडगाव हा मार्ग आहे. आणि या मार्गावर एका खासगी कंपनीचं हे एटीएम होतं. या एटीएम मध्ये चोरट्यांनी जे अख्खच्या अख्ख पूर्ण एटीएमच चोरून नेलेलं आहे. महत्वाचं म्हणजे यासोबतच त्यांनी जे सीसीटीव्ही होतं, डीव्हीआर जो होता तो देखील आपल्यासोबत मिळणार आहे. कारण कुठेही पुरावा सुटलेला नाही आहे आपल्या या चोरट्यांनी. आणि हे जे एटीएम होतं त्यामध्ये जवळपास 4 लाखाची रोकड असल्याचं सांगण्यात येत आहे. वाडी पोलीस स्टेशनमध्ये या घटनेची नोंद करण्यात आली असून आता वाडी पोलीस जे आहेत ते चोरांचा तपास करत आहेत. अमृता. नक्कीच जितेंद्र, खरं तर विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्या नागपुरात सगळ्यात आधी गुन्हेगारीचं शहर अशी ओळख तयार होते आणि त्यातच आता चोरट्यांनी अशा प्रकारे एटीएम पळवून नेणं, कुठेतरी या ठिकाणी पोलीस यंत्रणेचा या चोरट्यांवरती दबाव आहे की नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. काय सांगाल? नक्कीच, कारण मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्याकडेच गृह खातं देखील होतं आणि या गेल्या 5 वर्षाच्या काळात क्राईम कॅपिटल म्हणून असं नाव कुख्यात झालेलं होतं नागपूर शहर किंवा नागपूर जिल्हा. आणि अनेक मोठे गुन्हे या नागपूर शहरात घडलेले आहेत. आता भलेही सरकार राहिलेलं नाहीये, मात्र जो गुन्हेगारीचा ग्राफ आहे तो कुठेतरी आता कमी व्हायला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत असतानाच आता पुन्हा चोरटे जे आहेत किंवा जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे जे लोक आहेत त्यांच्यावर अंकुश ठेवण्याचं आव्हान आता पोलिसांसमोर आहे. कायदा सुव्यवस्था राखण्याचं पोलिसांसमोर आव्हान आहे. आणि त्याचबरोबर आता पोलीस किती यशस्वी होतात आणि चोर असो किंवा कुठलाही गुन्हेगार असो यांच्यावर जेव्हापर्यंत कायद्याचा वचक बसणार नाही तेव्हापर्यंत गुन्हेगारी कमी होणार नाही. मात्र ही जी घटना घडलेली आहे ही नक्कीच धक्कादायक म्हणावं लागेल. कारण पूर्ण एटीएम मशीनच चोरट्यांनी चोरून नेलेली आहे, उचलून नेलेली आहे. आता याचा सुगावा पोलीस कसा घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. नक्कीच नक्कीच जितेंद्र, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आता या चोरीच्या घटनेनंतर नेमका पोलीस कशा प्रकारे तपास करून या चोरट्यांना ताब्यात घेत आहेत हे पाहणंही तितकंच महत्वाचं असणार आहे.